Let's go. Yo, I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back, better than last. Yeah, it's a new me, never gonna look back. I'm never gonna look back. Cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same. Cause that's what it takes. नमस्कार. टेक्निकल sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव sunil khude. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा विषय आहे सॅमसंग एअरफोन अनबॉक्सिंग RIS 50. मित्रांनो, जे आता जे तुमच्यासमोर जे मी अनबॉक्सिंग जे केलेले आहेत तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हे जे एअरफोन हे सॅमसंगचे तुम्हाला सांगतो एअरफोन आहे आणि खूपच चांगले आहेत. तुम्हाला सांगतो 50 रुपयामध्ये ते लोकल मार्केटमध्ये हे म्हणजे घेतलेलं आहे. तुम्हाला सांगतो सॅमसंगचे तुम्ही बघू शकता आणि एकदम तुम्हाला सांगतो इझी, एकदम काही त्रास होत नाही, काय नाही. आणि तुम्हाला सांगतो आपण ही कानात हे एअरफोन घातल्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो पूर्ण नॉईज म्हणजे बाहेरचं जे काय आवाज आहेत ना ते पूर्ण बंद होतो. तुम्हाला सांगतो फक्त मलाच आवाज येतो, असा गोंगल्यासारखा असा आवाज असतो, घुमल्यासारखा एक प्रकारचा आवाज तो जो येतो स्वतःला. आणि तुम्हाला सांगतो खूपच चांगलं आहे. त्यानं तिचं बटन पण दिलेलं आहे, ते त्याचं क्लिप पण दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे लावायला क्लिप पण दिलेली आहे. आता पण असं तुम्हाला सांगतो अशा प्रकारे आपण लावू शकतो, असं करूनसुद्धा आपण लावू शकतो. तुम्ही बघू शकता. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे खूपच कमी बजेटमध्ये आणि चांगले ह्याचे वायर पण खूप चांगले. मला तर वाटतं म्हणजे महिनाभर तरी किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त टिकेल असं मला तर वाटतं. तुम्हाला ह्याचा पण एक्सपिरियन्स यूज देणार आहे. आपल्या चॅनलवर एक्सपिरियन्स यूज मी देतच असतो की काय प्रॉब्लेम येणार आहे काय ते तुम्हाला सांगणारच आहे मी. तर अजून एक गोष्ट ती म्हणजे आणि गाण्याचं तुम्हाला सांगतो साऊंड क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला सांगतो तुम्हाला असं वाटतं की स्टुडिओमध्ये बाहेरचं तुम्हाला सांगतो काहीही म्हणजे काहीच आवाज येत नाही. इतकं सुंदर आहे की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. तर मी म्हणतो एक वेळ तुम्ही ट्राय करा. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही हे वाला ट्राय करा. जी बघा तुम्ही बघू शकता हे चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला सांगतो वायर आहे, एकदम जाड वायर आहे. तुम्हाला सांगतो म्हणजे एकदम फॅब्रिकसारखं वाटते, एकदम जसं कपडासारखं वाटते. पण मुळात ते जे ही वेगळीच वायर आहे. तुम्हाला सांगतो जाड वायर आहे आणि तो पुढं पण तुम्हाला सांगतो खूप जाड आहे, चांगले आहे. तुम्हाला सांगतो मला तो खूप आवडले. जे साऊंड क्वालिटी ते तुम्हाला सांगतो एक नंबर आहे, मला खूप आवडलं. त्यामुळे मी तुम्हाला पण सांगेन की तुम्ही जर घ्यायचं असेल तर लोकल मार्केटमध्ये ऑफलाईन मार्केटमध्ये पण तुम्ही एक घेऊ शकता. खूपच चांगलं आहे, मस्त आहे. तुम्हाला सांगतो एक वेळ तुम्ही ट्राय करून बघा जर तुम्हाला करायचं असेल तर. किंवा तुम्हाला जर एअरपोर्ट जर पाहिजे असतील, तुम्हाला ट्रू पॉड्स पाहिजे असतील तर त्याचं पण मी लिंक देतो तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे. तर तुम्ही ते पण तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जर ते पाहिजे असतील तर. वायरलेस हवं असेल तर वायरलेस घ्या तुम्ही. ॲम्ब्रेसचं जर तुम्हाला नको आहे समजा तर तुम्ही हे असल्या पण वापरू शकता. खूपच चांगलं आहे मित्रांनो. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, समजला असेल. तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया.